ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक 15 फेब्रुवारीपर्यंत घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांबाबत सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वाचा निर्णय दिलाय. 15 फेब्रुवारीपर्यंत निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला दिले. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक लवकरच आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. नगरपंचायत आणि नगरपरिषदांच्या निवडणुकीचे निकालानंतर आता स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यांच्या निवडणुका लागण्याची शक्यता आहे. 2च दिवसात आचारसंहिता देखील लागेल अशी माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. आपण बघतोय की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जिल्हा परिषद मध्ये आपण बघतोय की आपण या कणकवलीमध्ये आहोत. जिल्हा परिषदेने मतपेट्या आहेत त्या तपासणीसाठी आपण प्रत्येक तालुक्यावाईज पाठवलेल्या आहेत. FLC सध्या सुरू आहे, फर्स्ट लेवल चेकिंग असं त्याला म्हटलं जातं. आणि हे आता कणकवली त्या या संगणक कक्षामध्ये एकंदरीत स्ट्रॉंग रूम आहे या ठिकाणी सुरू आहे. आणि मुंबई महानगरपालिकेचे निवडणूक देखील होण्याची आहे, होऊ घातलेली आहे. आणि त्यानंतरच लगेचच जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक होईल. आणि त्याच अनुषंगाने आता आचारसंहिता देखील लागण्याची शक्यता आहे. म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा परिषद असेल आणि पंचायत समिती येथील त्यांच्या निवडणुकीची तारीख काही दिवसातच घोषित होण्याची शक्यता आहे. आणि आचारसंहिता देखील लागण्याची शक्यता आहे, कारण निवडणूक आयोगाने आता ही जी पावलं उचलायला सुरुवात केलेली आहे मतपेट्यांची आहे ती म्हणजे चेकिंगचं काम अद्याप सुरू असलेलं आपल्याला दिसत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली.